समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा श्रुती स्मृती पुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्य कृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दनम्। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु ते मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ। सगळे श्रोते मंडळींक इतले प्रामाणिकपणाने आमगेले आनंद यात्रेत तू सगळे जॉईन जाले ती पळोवन खुशी जाता। तातूंत त्या आत्मतत्वाक हांव नमस्कार करता। तातूंत ते शिष्यत्वाक समर्थांक सद्गुरू नेमून आमी आनंद यात्रा सुरू केल्या ताजे खातीर हांव सगळ्यांक नमस्कार करता, शिष्य वर्गाक सुद्दां। आणि आता मुखारी घेऊया, मनात श्लोक घेऊया। कोणाल की माईक ऑन असे चिकेची म्यूट करूंक जातले काय पळयात चिके कोणाल
चेअरपर्सन असल्याने तांकां करूं जाता. सुबनपाची चिके करतवे हांव केल्ले 2 बंदा. थँक्यू. मनाचे श्लोक गेलपण सांगिले. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्य दाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. संसार चिंता हांव तो बशेक अभ्यास जावन गेलेलो असता आमगेल मनाक. त्याने ते कितले त्रास पावता. जशी पै लहान तू समर्थाने म्हणले, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. हे सांगिले मना सज्जना चरडा तू किती सज्जन रे. त्याने ती मना सज्जना भक्ती पंथानेच वच का बाळा, हांगा थंय वचू नये. तरीच तुका देव मेळटलो, राम मेळटलो असं सांगिले, होय की नाही. तर तशी आता सुद्धा इतकं आज 79-80 आहे, तरी सुद्धा त्या परत परत बेजार नसताना सांगतात. आणि हे रे सद्गुरुंगेलेच काम असतं. जशी भगवद्गीतेन तू परत परत श्रीकृष्णाने त्याची थंय सुद्धा श्रोता वक्त्यांगेलो संवाद असो, हांगाय तशी असो जाल्यार मनाचे श्लोकान तू ते स्वतः जावन अशी कोणेय भक्ती मार्गार्थान डेव्हिड जाऊ नये म्हणून स्वतः राबले ती, हाजी भायर वचू नका देवा. तस ते म्हणतात मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. जय जय रघुवीर समर्थ. हे मना खरेच तू किती शक्तिमान असं, तुझी शक्तीची कल्पना. आणि तू इतकं पवित्र मनाच असं, इतकं कण वस्तुगल मना तू जाल्यार फक्त खंय तुगल चुकता की भवाची चिंता. भवसागरात चिंत करच्यान कसले अर्थ ना. हे किती सांगील तरी तुका मन आर्गेना रे बाळा, मन आर्गेना न्हय. पळय मनाने मन आड घेतल्यार मात्र मनाचे वाहन उपयोग करून आम्ही आनंदा मार्गाक लागू शकतात. एकल्याला घरा एक सूण आशिल्ले, दिसूक वाघ असो येबा ताका पळय की भंय दिसतालो. म्हाका पयले सुण्या भंय कड्डेर पळयले रे. ते कल्ले आम्ही करप, हाल्ल ना जागेर थांबून भुंकना कलयना. आणि हो सुण्याल माल अक्कल सांगतस कशी किती गोमटेस पळय सुणे वाघ असो सगळं तसं कशी दिसत पळय. ताणे मन आड घेतल्या री वाघ असो असतो जाल्यार कोणे चोर येईल तर तो भुंकना. उपयोग कसं तस सुणे आलो बळ की नाही. तशी हे मना तुला इतकी शक्ती असं, पण ती शक्ती फक्त आपणातून चिंत करच्यातून जर ती वापरली तरी देवाल कार्याक आम्ही लागची कशी. तुक ही बक्षीस म्हणून दिल्या मना, सगळं चैतन्य तुक दिल्या रागवागले. तू स्वतः चैतन्यवान असं. त्याने ते आत्म्या शोध तुवेंची लावका. आणि तुगले देवा म्हाका समज लक्षांत असं आमगेल तो राम म्हणलेले एक आशिल्ले न्हय. आम्ही वतना पदयात्रे वतना ते एक कड पाप दणुलेसो दिसता. तो जो बसलो जेवण खाण जाल्यार मुखार वच्चा म्हण तो उठाय नाशिल्लो. तावळी नंदी न्हय तो राम म्हणेल नंदी, आणि बलाढ्य आशिल्लो जाल्यार पाप मस्त चमकुची न्ही. तो उठावच्याक जाय न्ही ताका. स्वाम्यानी सपशेल ताका लोटांगण घाल्लें आणि ताका सांगलें पळय तू आमगेल पशुपती घाल नंदी तू गल सहकार्या शिवाय ही पदयात्रा पार पडना. त्याने ते हांव तुका शरण वचूला, तू उठ्ठा आणि आमकां सहकार्य दी. ताबडतोब उठान बस. तशी हे मनाचे सहकार्या शिवाय आम्ही कसले करू शकना ती. त्याने ती समर्थ म्हणता ती हे मना तू इतकं पावन असं मनानं. आणि
भावना पावना भावना राघवाची धरी अंतरी. तू ही चिंत तू सोडून जायना जाल्यार चिंत आशिल कडेन वच जाल्यार तुगल मनान तू सतत राघवागल विचार आयले हे विचार आपोआप बाजू वतले. कल्या म्हळ्यार त्या राघवाची जी भावन असणे हा श्रीराम श्रीराम म्हणकी तो राम मगल हांतस तागल चिंतन करू सुरू केल की अंतरान तू म्हळ्यार भितर भितरी दोळ चिमिकून ते राघवागल चिंतन कशी तो राघव न्ही हाजो म्हळ्यार घनश्याम हा राम लावण्य रूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. तशी घनश्याम मूर्ती धनुर्बाण हाती दिव्य तेज कांती कमल नयन किरीट कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. त्या सगुण रूपाचे ध्यान करत नाही ध्यान करत. मुकुट किरीट कुंडले तेज रत्नांचे पाकले ऐसा राम माझे मनी ऐसा राम माझे मनी सदा आठवे चिंतनी. मुकुट किरीट कुंडले तेज रत्नांचे पाकले जानकी जीवन स्मरण जय जय राम. हे मना तू इतकं पवित्र अस आणि तू देवागल वाहन अस गरुडावारी देवागल वाहन तितलं मनाचं वेग म्हणतात तितलं वेगाने या वाहनान तू आमका आनंद यांच्या मुखार मुखार घर देवा. अंग मध्ये अडकू नका तू कल्ल्या कडकता कलमे तू चिंत करतने ती भवसागरात चिंत करता. अरे हा भवसागर आज असं पायला फट्टी असताय सिनेमावर असं सिनेमाचे पडद्यार आम्ही टीव्ही लायता ती मस्त कलकल सासू सुनेल झगड जातात ती आणि कल जातात ती आम्ही अगदी मिठके मारताची ते झगडे ऐकत होती हा. आणि कंडेरी येऊ पाप तिगल कल जलव या म्हणून त्या हाजेने मुखाल एपिसोड पळून चाक उत्सुकतेने बसतात. तित उत्सुकतेने आम्ही जर मनाचे श्लोक पाठ केले आणि राघवाल चिंतन केले तरी कल जाता की सोडी चिंता भवाची ही भवसागरात चिंतच नाही कोणाला कल जाता कोणाला कले जाऊ आंबल्स नाही कले जाऊची ना त्या तरी फट्टीची टीव्ही बंद केली की ना जाता परत स्क्रीन ब्लँक स्क्रीन होय की नाही. तशी आमगल मनाचे ब्लँक स्क्रीन कशी जातले संसारा खातीर संसाराची ब्लँक जाऊन का थोड्या वेळा खातीर पण फक्त आमगेलो कोण श्री राम वरखात नाले श्री समर्थ वरखात आमग सद्गुरू वरखात सद्गुरू आंगल सद्गुरू सगुण मूर्ती निर्गुण मूर्ती जे काय असत ताज जे आम्ही चिंतन केल्यारी भवसागरात मगल कल जातले कल्ले ना सगळ्यांना जाल त्यांची तू बल जातले इत्या म्हळ्यारी तू पावतलोची कले मे हे सगळं फट्टी अस रे फट्टी असं समर्थ सांगता ती ह्या जे कल्ले फट्टी अस त्याची चिंत कला करता चिंत कोर नका तरी ताज खातीर भावना राघवाची धरी अंतरी मगल राम मत सांगा त्यास म्हणले ह्या कॉन्फिडन्स दवरी आणि ताकाच सगळं सांगचे चिंतन करची ताजे चिंत करची ना चिंतन केल्यारी आमका मनांतले मंथन जाऊन पुराई भितर राम नामाचे ते नवनीत येता झरी फुटता आणि भक्ती भाव जागृत जाता आणि चिंत केल्यार कल जाता बीपी वाढता बीपी वाढता हांग कल जाता बीपी म्हळ्यारी भावना प्रधानता वाढता मस्त यो हाजे कल जातले हांगेल कल जातले टांगल कल जातले हो रोग अस तो रोग अस अरे कसल्याक घार बशीलकड बैसातले नळीत आणि राघवागल ध्यान करत कसले जाय ना हँगल आणि जाऊन चिशील चुक ना जाल्यारी जे योग्य स टॅन जाता आमगेल हिताचे स टॅन जाता केन्नाय तो सोड घालना हे तागेल चिंतन केल्यारी सरणाचेर वचे आणि चिंतन केल्या कल करचे चिंतन मनन करून आम्ही भितर आमगेल आत्मज्ञानात लीन जावचे त्या आमी करका
भवाची जीवा मानवा भूली ठेली. मला कळलंय की भवाची जीवा मानवा भूली ठेली. आमका ह्या हांतू टीव्ही सुद्धा मी कल खातीर लायता ती देर इज कनेक्शन. म्हळ्यार एक एक एपिसोड जावन दुसरे एपिसोडान ते क्लायमॅक्सार एंड करतात. तशी आमका जिवाक कल जाता मानवा भूली ठेली. म्हळ्यार आमगे संवसारान सुद्दां तशीच एक जाल की दुसरे, दुसरे जाल की तिसरे प्रॉब्लेम्स येता ती तेव्हाही आम्ही अगदी धडपडत सोडूनच्या पळयता ती हें करता ती तें करता भोव बिझी आमी. हा पैसे ना ती म्हळ्यार कमावच्याक पैसे आशिल्ल्यांकय चिंता पैसे नातिल्यांकय चिंता. आता त्याने सगळं चिंताची चिंता. हा ताजे पाशी एक म्हाका हें जायी म्हाका तें जायी हाज्याने कळ्ळें जाता कोणें आमकां भुली घालता. सुख बिख हानी लग्नातू एकलो मनुष्य पाप गरीब गांवचो मनुष्य मुंबई आयलो. तान वतना खंय कोणाचें लग्न गोजेर चालू आशिल्लें त्या वेळार लॉकडावन आनी नाशिल्लें सॉलिड गर्दी आनी हें अशी तरी तोंड सान कोण घार आयलो पाप खंयची झोपडपट्टींत राबतालो. हांवसून विचारला कित्या तुका तोंड सान जालें लग्ना प्रायेचो तें लग्न जालें. आनी आम्मा मगल केन्ना तरी लग्न जातलें गो आमचे पयशे नात न्ही कशें लग्न जातलें मगलें. आम्मा बुजवंत आशिल्ली. ती म्हणाली अरे तुका हांव बुजवणपणाचें एक उत्तर सांगता म्हजेर विश्वास दवरी की लग्न करूंक पयशे लागना. ती लग्न करूं बायल मेळ्यार जालें. तशी आमकां मुखार वचूंक एक आमगे श्री रामालय अनुसंधान साधल्यार जाल्लें. बाकी कसले आमी करता म्हणना. त्यांनी खंयचेय हाका भूल नाका ती भायले भपक्याक भूल नाका ती. तांतलें हें असं म्हूण म्हाका जायी अशी ना. आमकां गरज असल्यार घेवचें पण ना जाल्यार केवळ तांतलें असं आमचें ना म्हणून आमी तांचे मागशी लागचें हें भुल्लें बरें. तशें करूं नाका ती. ना जाल्यार कळ्ळें जाता नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. वस्तूची धारणा ना तावळी आयुष्य व्यर्थ गेले. जय जय रघुवीर समर्थ. धरा श्रीवरा त्या हरा अंतरा ते तरा दुस्तरा त्या परा सागरा ते सरावी सरा त्या भरा दुर्भरा ते करा मी करा त्या खरा मत्सरा ते. जय जय रघुवीर समर्थ. श्रीवर म्हळ्यार लक्ष्मीवर कोण श्रीराम सीते घालपाक म्हण ताका धरा ती. आणि तो कोण असो तो नुसतं श्रीवर ना तो हरागल अंतरांत बशील हरागले तो आराध्य दैवत असं श्रीराम. हनुमंतागल आराध्य दैवत हनुमंतू श्री शंकरागल अवतारू तागल तो हेच त्यांनी ती ताक अंतरांत घट्टी बसया ती. आता हृदय हे आपुले चौफाळून या बरे वरी बैसणू पाऊले मम श्री गुरु चिके. तशी समर्थांक थंय बसया ती. कल्या म्हळ्यार त्या रामात एक रूप जाले ती थंय बसया ती. एकीची जाग असते सीट ताक बसूंच म्हळ्यार आमगेल हाव म्हळ्यार असली तो जाग पटकान बसला ताक भुली घाल न्हू ताक पयली भायर काडा ती. तू वच भायर म्हण मगल गेस्ट आयले ती म्हण एक एक फंता सांगका लागता. ते आमगेल गुलाम जावचे खातीर आमगेल व्यवहार चलचे खातीर हांव आसता. हांव देहबुद्धी आसता तें करी नुसतं देवान करची करी आमीच करका तो करून घेता. जाल्यार त्यांनी ती हांव म्हळ्यार आसता जाल्यार ताणें मालकान जाग पटकन बसची ना न्ही तें आमकां कळका. एकच जाग जेन्ना आस तावळी तरी त्यांनी समर्थ सांगता ती की त्या हरागल अंतरांत पळया ती तो श्रीराम बसला थंय. हांव म्हळ्यार इतलो हळू तान्ने खरें म्हळ्यार कितले अहंकार ताकाच काशिल्लो जाल्यार अगदी लीन त्या रामाल मुखारी. जर तुम्ही तशी केल्लें त्या श्रीवराक त्या लक्ष्मीवराक तुम्ही जर पक्कोन धरलें तरी आनी कल करयेद तरा दुस्तरा त्या परा सागरा ते परा पश्यंती मध्यमा वैखरी ते सगळं असं जाल्यार बेंबीच देठापासून म्हणतात न्ही थंय थांव न्हू त्या मनुष्य जन्मा येता नाळ कापता ती. जर ते नाळ एक चिकटलेली जे कितली 72,000 कितली नाड असो ती तान तू थांव न्हू सगळे आमकां मेळत आसता हें जाता. आनी तान थावन आमगेले सगळे आमी खंय जोडले ती ह्या
सागराक भवसागराक आम्ही जोडलेलंच. पंच ज्ञानेंद्रिय चलता ती, पंच कर्मेंद्रिय चलता ती, मना तुगल सुरे त्या ताजमिती चलता बहिर्मन. जाल्यार भितर अंतःकरणाक बसला न्ही ताका विसर नागचारडा. तरी जातले की तुका सरळ तर्ण वचा जातली. अरे विठोबू तू खेळायची सांगू कुलतार हात घेऊन राबला. मग त्यांना पळयला हांवें पंढरपुरान तकल्ल्या तशी राबला म्हणून येऊ नका. हो भवसागरू तू बुडची ना तू. अरे तू 6 फूट अस उंची तुगल कुर्टाल्या थंय ते उद्दा येवची ना अशी. जाल्यार तो भवसागर असत, ते माया सागर असत. दुर्योधनाला गमगत असत आणि कशी केली इंद्रप्रस्थांतून माया हे केलेलं नाही, माया एक हॉलसो केलेलं माया महल. उद्दाक मस्त अशी कोण हगूर पाय घाल्यार ती जमीन अशी, आणि जमीन अशीच ताल घट्टी म्हणून पाय घाल्या पाय निसून पडतो ते उंदा अशी. अशी आमगेल भवसागर अस. एक म्हण दिसता कल्ले ज्ञान ना जाल्यार खबर वेगळी, जाल्यार विपरीत ज्ञान मस्त पण जाता. आणि आम्ही अक्षरशः तोंडघशी पडतात म्हणतात न्ही, म्हळ्यार पाय निसून पडतात ते मस्त म्हणता. पण एक मार्बल आणि आयल्या पण तांतू उद्दा पडेल दिसना, पाय निसून पडना पडेच कळता ते उद्दा असत. तशी हो भवसागरात पाय निसून पडना पड कळता. तांच्यात संरक्षण कशें मेळचें तरी हरा अंतरा ते धरा. आणि मागीर सांगता ती सरा विसरा. अरे विसरा ती. आणि तू करतना सगळे लोक तुमकां म्हणटले तुका कले म्हाका म्हणटाले हांव 40 वर्साचेर 40 की 42 वर्साचेर कीर्तन करूं सुरू केलं. तुका इतले सान्न प्रायर कीर्तन कले करचें गो, म्हानतारपणान करचें काम तें अशी. तरी हांव म्हळें म्हानतार जातली हांव म्हण कल्या गेलें तसं. खात्री आसले खात्री ना न्ही. मागीर म्हानतारपण ठरावचें कल्याक. देर इज नेवर टू अर्ली और नेवर टू लेट अध्यात्मान कले प्रगती करच्याक. तेमी ती बेटर वी स्टार्ट अर्ली, बेगी सूर करका. आणि सूर कोण जायना, आरंभ शूर असून उपयोग ना. आता मी हे काम घेतल्या एक फंता पक्क जात म्हाका. अरे इतलें व्हड काम घेतल्या समज जावंका नव्हे जाल्यार कड्डेरी भितर थांब म्हणटा तूं करतस वे, तूं करतस वे हे. तरी तू कितली काळजी दिसता करून घेतल असं. हांव चिरंजीव अस तुगल देह पडले आनी कोणाले काम करून घेता कल्ल्या काळजी करता. ते श्रीरामा गले अंतरान श्रीरामाक बसय म्हण तशी सरा विसरा. ते सरतल संसार जो असणे संसारती ती संसार नित्य कले ना प्रॉब्लेम्स. सरा विसरा कोणाक त्या भरा दुर्भरा ते म्हळ्यार खंयची भोर अक्षरशः मुश्किल भोर ना. तरी कोणकी हांवें एक जोक म्हणून 5 अशी दुर्मिळ म्हणटात न्ही तशें सांगल्या ती गोष्टी की तांतू कितले घालेल तर केवी उपयोगू ना म्हणून. जशी तांणी हस्तचक्रान सांगलेलं ज्या मात म्हणे जावया म्हणतात. जावया म्हळ्यार जा मात येता तो जावया करू कशी. म्हळ्यार सगळे आमगेले हे धन लुटून व्हरता त्या काळान जाताच तशी. आतांचे जा मात उलट माईक मावांक थंय बरें करून पळयतात. आता काळ बदलला. आम्ही प्रेम दिलं तिने आम प्रेम दितात. जाल्यार थोडी मनुष्य जा माताचेच नाही, जा माता पाड नावा भट्ट कोण घाला आणि काय ना म्हाका तरी दिसता ते बरेच असतात. जाल्यार मस्त लोक अशे असतात तांक कितले दिल्ले सारखे तांकां पोट भरना भस्माच उरचो, कितले घाल्लेले सारखे जायना तशी. आणि कोण जठर 5 जग है जठर म्हळ्यार पोटान कितले खाल्लेले सारखे ते जास्तीत जास्त 6-7 तास पोटा वरता कडे वता ते. परत भूक लागली कितले घालेल सारखे कल्ले ना असले हांतू कडेरी आपणाक बायल म्हणटा आनी बायल म्हूण सांगले. बायल असले तशी आसना ती. हांव स्वता एक बायल म्हूण शेस्ताचे वेल्यान सांगता. बायल असले कोणाक स्वताक संसार वायट करपा म्हूण दिसना. जाल्यार बायलांक मस्त हौशी पोटी हें घे तें घे गरज नसना. कितले हाडलेल तर तिका समाधान म्हूण ना अशी. ते कोण सांगलें की तांगेल मत आस. कडे अग्नी म्हळ्यार कहलें उजो
उज्जान कसले घाल तू भस्म जाता. त्यांनी ती स्वाहा स्वाहा म्हणून सांगून घालतात ती. ते घाण घाल तर के भस्म करता, परमळी शेंगाल तर के भस्म करता, अगरबत्ती घाल तर के परमळ दिता ज्याला भस्म करता तशी. आणि कले जलाशय, जलाशय म्हणजे समुद्र, इतलं होड समुद्र, त्या समुद्रात घालवारी म्हणतात. कितलं पैस घाल तरी त्यात कले अर्थुची ना तशी. तर तसले हाका त्या दुर्भर आमाक्षी कल्ल्या तू लागला. लोक तुका आपयता ती त्याला तांगल स्वार्थ असता. इतले दिवस तू तांगल स्वार्था खातीर वागतालो सगळो दिवस स्वतःला लक्ष दिन असताना हे करतालो जाल्यार इट्स हाय टाइम ना, हाय टाइम. मुखाल क्षण सांगून या ना. त्याने नित्य निर्वाणीचे हांव आज असं हांव पायना. हांव इतली सगळ्या खातीर सगळं करता, हांव स्वता खातीर कल करता. हा विचार केन्ना फुडें आमच्या मनांत यावं न्ही. हांव कल खातीर आयला, हांव खंय थान आयला, हांव कोण ह्या प्रश्नांची उत्तर सोदूंक हांव आयलो किंवा आयल्या. आणि केल्ले कल्ले न्हू. जी पोट्ट केन्नाय भर ना ती ते भरच्यान तू वेळ घालयला. कसले कर न्ही बाकीचे. वेस्ट ऑफ एनर्जी, वेस्ट ऑफ ब्रेथ. कोण सांगील आयकना तांकां उपदेश करतर आमी सल्लो सुद्दां मागील शिवाय दिवं नये. आणि तांगल सवय खाल्ले परत तुका कोण सांगलें मध्य पडू कम म्हणून आणि मागीर दुःख करून घेतलें. खंय काम असलें आमकां दुसऱ्यान तू पोक युअर डर्टी नोज. आतां चेडो सांगता ती मम्मा प्लीज डोंट पोक युअर डर्टी नोज म्हणाली. म्हणा तू बुरशी नाकतांत घाल नाका. आणि खरें वय तें कल्ल्याक मस्त हांता मी उगीच मध्ये पडतात ती बैल मुझे मार. आणि ते तांबडे हावाज ते ओढणी तांबडी घाल घेतलं, तांबडे वस्त्र दाखल की ते धावून येता मारूक. तशी आम्ही आपयतात ताज बदलाक विसराती. ते खंयची केन्नाय भरूक जायना. पूर्ण नाची कल्यामुळे संसार होची कायम अपूर्णस इथे म्हळ्यार तो नित्य ना, तो अनित्यस. तो उपजता कोणे मनुष्याक देह सुद्धा तशीच. त्यांनी करा ती सगळ्या खातीर सगळं करा ती, पण अतीतान तू गुंतून कोण नाका ती. आम्ही कल जातो तसं आम्ही इन्वॉल्व जाऊन पण वी गेट एन्टँगल्ड. झांटींत पडतात न्ही तशी जाता. एखादा सायकल नवीन चालोवच्या शिकिली सान आशिल्ली. मग भाव मागशीच्या धरताला वच गो केन्ना हात सोड म्हण कळ्ळी. हांव वचुली म्हाका टर्न करचें आशिल्लें. टर्न करतना म्हाका रापोवच्या जाय न्ही आणि वचून धाडकन एक पागाराक तालमकी वाडीन तू त्या करकी 1-2 नंबर बिल्डिंगा मध्ये थंय ते खाट आशिल्ले राजवाने बांदिल्ल्यो ते अशी हें घाल्लेलें थंय ताका लावन दवरलेलें. ताका वचून धडक मारली म्हळ्यार हांव पडली, सायकल पडली आणि तो मानचो मगल मात्यारी. म्हाका लाकूड लागनी पण अशी शिरकल की मगल म्हाका ते काडूक जायना. तशी आमी ते संसारात शिरकतात, त्या झांटीन शिरकतात. दुसऱ्यांनी आईशिवाय आमकां उठावच्या जायना. हांगा आमकां सद्गुरू येतात आणि म्हणतात चल हांव तुगेलें दुःख दूर करता. आणि त्यांनी ती कल जाता हे दुर्भराक हें तांतलें हें म्हणून ताजो करा निकरान सांगा ती. आम्ही आता तुमच्या लक्ष दिवची ना ती. म्हाका थोड वेळ पुणी मज खातीर जगच्या दिया ती, म्हाका खुशीन जगच्या दिया ती. आय वॉन्ट टू बी हॅपी, आय रिफ्यूज टू बी अनहॅपी. म्हाका दुःखी जावची ना. इत्या म्हळ्यार आनंद हो मगले स्वरूप आस. तुम्ही कोणे दिवका म्हणना मगल स्वरूप असते. फक्त मगल म्हाका मेळका हो मगल जन्मसिद्ध तस त्यांनी ती तो म्हाका दिया ती. तरी करा त्या खरा मत्सरात हे मत्सर स्नेहांतले असत तांतल्यास म्हणल्या ना हें गाड्डव अक्षरशः ते गाडवा पयलीं हाकलून घाला ती म्हळ्यार मात्र तुमगेलें बरें पड जातलें. हे मना तू इतलें पावन आस चेडा, तू सज्जन आस, हांव सांगली तशें कर पळया. आमकां आनंद येता अरे तुगेल कितलो फायदो जायशी आस, तुगेल वेग कितले आस. आमकां चिके लिफ्ट दी रे मा, आमकां कोणें ना ती. मानतर जाल्यार न्ही हांव वेळ खंय आसा जास्ती. म्हाका लिफ्ट दी पळया, बरो जा बुजोन जा. आणि ड्रायव्हर म्हळ्यार कोणाक करता आमी. रघुराया रे चिंता मिटली तू झाला विराजमान. कृष्णा समतू हृदय सारथी, हृदय चालवी धक धक छान, धक धक छान, धक धक छान.
त्यांनी कल कर का तव नामामधी प्रेम देई रे प्रेमळ तव हे नाम अणुरेणूतून शब्द उमटले राम राम श्रीराम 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 श्रीराम. कशी त्यांनी ती आता मी हे एक अशीच परत नुसते वाच्य आता सांगेल अर्थ मनात घ्या ती. मना पावना भावना राघवाची धरी अंतरी सोडी चिंता भवाची भवाची जीवा मानवा पुली ठेली नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली धरा श्रीवरा त्या हरा अंतराते तरा दुस्तरा त्या परा सागराते सरा विसरा त्या भरा दुर्भराते करा मी करा निचर करचो त्या खरा त्या गाढवाक मत्सरा गाढवाक पहिले काना गँड धुवून बाहेर घालूया ती. जय जय रघुवीर समर्थ. आता मी दासबोध आल्या वळया आजी भोगम असं काळजून सुरू केले आम्ही दासबोधू तरी कल्लस शिष्य लक्षण पहिलं मी गुरु लक्षण पळले 3 एपिसोड त्याच्या खातीर आम्ही वापरले. कितले एपिसोड वापरात गुरु कळचे अशक्य. आम्ही सद्गुरू जायशिवाय ते तत्व आम्ही स्वतः जाल्याशिवाय आमकां तांगेल जबाबदारी तांगेल कणव तांगेल कसले तांगेल ताकद आत्म म्हणा कळलें ते कळचे ना. आम्ही म्हणतात नाही आत्मज्ञान म्हणा कळलें मग तरी निर्गुण आमचो जेन्ना आत्मनिवेदन जात नाही ते आत्मज्ञान खल्या म्हळ्यार आमकां सद्गुरू म्हळ्यार हे नाही शरीर नाही ते तांगेल व्यक्ती नाही ती एक शक्ती आसा. त्या शक्तीचे अनुसंधान साधून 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 साधन कोण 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 तान्ने आपले म्हण आपणाक पांयार बसोवन घेतल्यार आपणाक एक केल्या ते तान्ने कोरका लागता. आमी मस्त शिकता ती आमगो तसं की साधक जालो गुरु मेळ्ळो की खुशीची जप घेतलो हे केलं साधक म्हणतात. पहिले कोण आशिल्लो बद्ध आशिल्लो कले कळनाशिल्ले जाल्यार चूक जाता ती ही एडमिटेड पण ताजो कोण जालो मुमुक्षू जालो अयो हांव कल्पने करता बा म्हाका गुरु मेळका मलकल की चुकल्या म्हाका कोण मार्गार हाडटले मस्त रडलो ताण गुरून ताका पदरा म्हणा घातलो यो चेडा हांव तुका शिकयता म्हण आनी ताका लोटांगण घालो थंय दोन ताका शिक्षण जोर जालें. जशी हांव सुघरान गुरू असता जाल्यार एक सांज चेडा स्कूला हें घालका लागता न्ही कले शिकच्याक तशी त्या गुरुंगल अंडर ताका साधन सुरू जालें. तर तो शिष्य तरी आमगल स्वामीजी सांगता तो एकदम शिष्य जायना तो कोण जाता साधक जाता. आणि साधना कोण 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 कडे शिष्य जावचे म्हळ्यार पोस्ट ग्रॅज्युएशन साधक म्हळ्यार मॅट्रिक म्हण येद ग्रॅज्युएशन म्हण येद मस्त कोरून जाल्यार तो एकदम शिष्य जायना. आणि हांग शिष्याची लक्षण सांगल्यां जाल्यार साधकाक सुद्धा लक्षण सांगल्यां ते आमी आतां वाचच्या. दशक 5 समास 3 शिष्य लक्षण. एक सेकंड पळया हे सांगूक शब्दांचे माध्यम लागतं त्यामुळे अनित्यच असे शब्द उच्चारले की तो ना जाता होय की नाही पण शब्दांचे माध्यम आशिल शिवाय अर्थ दुसऱ्याक सांगूक कळना नुसतं भावान कळना ते शब्दांत सांगका लागतात. तशी ताण लागल्यार उद्दा पिवंका लागता उद्दा पिली जाल्यार ताण लागील मनान वाचूक जायना जाल्यार ते आवश्यक असं पण तांतूच गुंतून रावचे ना हे आमी ठरोवंका मुखार वचा. शिष्य लक्षण श्रीराम मागशी पंथा सद्गुरुंग लक्षण पळयल्ले. श्रीराम मागा सद्गुरूचे लक्षण विशद केले निरूपण
आता सत्शिष्याची ओळखण सावध ऐका श्रीराम. सद्गुरु विण सत्शिष्य तो वाया जाय निशेष. का सत्शिष्ये विण विशेष सद्गुरु सिणे श्रीराम. उत्तम भूमी शोधिली शुद्ध. लास्ट टाइम पडले शेताचे उदाहरण दिले त्यांनी. उत्तम भूमी शोधिली शुद्ध तशी मन उत्तम ससेप्टिबल असं. उत्तम भूमी शोधिली शुद्ध परी तेथे बीज पेरिले किडकाद किडके बीड घाले बीज घाले तरी पीक या ना. का ते उत्तम बीज किंवा उत्तम बीज अथांग कोण कोण उत्तम भूमी मळकले तर शिष्यागल अंतःकरण ते अगदी शुद्ध झाला. ताप तो वचून चुकून पडलं पण की बोंद गुरुला हातान पडलं आणि ताने कले तरी मंत्र तंत्र म्हणून सांगले त्याच्यान तगल कल्लोच फायदो जायना पीक या ना. किंवा गुरु वाट पळयता जाल्यार ताका शिष्य म्हण्याकडे येता ताका कले साधन करची ना कले ना नुसत्यांची व्यवहारा खातीर आपणाक हें जायी तें जायी अमक्या लमके जावंका पयस जायी सरकट जॉब मेळका असले हाजे खातीरच तो करूं येता. आणि ताका दिसता जप केलें की हें सगळें मेळटलें तें मेळना म्हूण न्हय. बट दॅट शुड नॉट बी द एम. एम टू एम लो इज अ क्राईम. कळ्ळें. अपराध असो. आमी भले आमकां मेळना जावं जाल्यार ध्येय तरी उच्च दवरता न्ही आमी तरी त्या ओढीन आमी वचका आनी कांय हरकत ना. आमकां एक मनुष्य खंय की पाप शहरांतल्यान आयिल्लो ताका एक गांवांतल्यान दुसऱ्या गांवांत गुड्ड हें करून वचचें आशिल्लें. थंय लॅन्टन मात्र लाटणे म्हणटात न्ही तशी त्या लाटणे घेवन वतालो. हाल्यार बॅटरी आशिल्ली बॅटरी जाल्यार बॅटरी उजवाड कितले येतलो तो पळयला काळो कंधकार. ताका दिसलें बाप रे इतले तर चडची कशी म्हणून. तितले घड्या भितर एक शेतकरी त्याच गांवचो एक लाटणे घेवन आयलो. सान दिवस सान लाटणे आशिल्ली जास्ती प्रकाश नाशिल्ली. झप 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 मुखार वचचा लागलो. तावळी ताकताना आपयलें हें कितलें धूर असो तुका भंय दिसना इतलें सान्न लायटान कशी वता म्हूण. तावळी ताणें कल्ल उत्तर दिलें न्ही आनी तो आमी शिकचे सारकें मस्त तो त्या मनशाक सांगता भिवू नाका पण मत सांगा तुगे बॅटरी आसा न्हय पावला तो बशी घाली खंय उजवाड पडत की थंय दुसरें पाऊल घालचें. दुसरें पाऊल घाल की बॅटरी मुखार करची. अशी करून एक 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 पाऊल घाल विचार करू नाका कितलें चमकूनचें सगळें. आपोआप तूं पावतलो. झट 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 वत्तर आपचें एकच ओडीले एकच आजाने वत्तर आपचें. तशी आमी करका पण तशी करनातील जी असतात न्ही तेका जाता उत्तम बीज आसा गुरु लागीं जाल्यार हाका इच्छा ना म्हळ्यार आत्मज्ञानाची इच्छा ना. ताका सगळे प्रपंचाच मात्र जे तशी आत्ता सांगेल बरी खंयचे भरा दुर्भरात तशी खंयचे कितलें केलें तर की भरचे सारखे ना पडता आनी तुज तो अडकला. पण इतकं जाता का ते उत्तम बीज परी संबंध खडकेसी पडिला तैसा सत्शिष्य ते सत्पात्र. आता अंकल जाता बीज पेरिले किड खाद म्हणकले सत्शिष्य ते सत्पात्र परंतु गुरु सांगे मंत्र तंत्र तेथे अरत्र ना परत्र काहीच नाही श्रीराम. अथवा गुरु पूर्ण कृपा करी. गुरु कितले हे असता पाप म्हण कशी अशी तर की आपण कोण दाखयता जाल्यार शिष्याक थोडेपणी सहकार्य जावता न्ही. अथवा गुरु पूर्ण कृपा करी परी शिष्य अनाधिकारी भाग्य पुरुषाचा भिकारी पुत्र जैसा श्रीराम. तैसे एका विण एक होत असे निरार्थक परलोकीचे सार्थक ते दुरावे. परलोका पावूंचे खातीर आम्ही सुरू केला नाही प्रवास ते पावनी जाल्यार उपयोग केलो म्हणून सद्गुरु आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा. त्यांनीच कलतांनी सांगल्या सद्गुरू सत्शिष्य मेळका सत्शिष्याक सद्गुरू मेळका. एक एक पण कल्ला म्हळ्यार हे लग्न जालवारी जशी बामण बायल एकमेकांक अनुरूप ना जाल्यार मस्त त्रास जाता संवसारांत. कल्ल खातीर खंय येवन पडले रे रामा म्हणून अशी दिशा लागता. तरीच म्हणवारी ते लग्न जायना तिल्यांकय जायनी म्हणून चिंता आणि जाल्लेल्यांक यो देवा खंय येवन पडले रे रामा म्हण लग्न करून दिलें अशी जाता. तशी सद्गुरू आणि सत्शिष्यसने
तो मुमुक्षु जो लोटांगण घालता तो जर आरंभशूर असलो मुखार कले करनाची तरी कल जाता सद्गुरू आणि सत्शिष्य दोन्ही जर एक अनुरूप मेळ्ळे करनी जाल्यार ते सद्गुरू गेले हे फुकट वता श्रम ना जाल्यार सत्शिष्या गेले मेहनत फुकट वता आणि मुख्य म्हळ्यार फस्ट तो आयुष्य थोडे भरल्या त्यांनी ती कोणाकय सर्वस्व दितना परीक्षा घेनासन कोणाकय कले दिवची ना ते पळोवंका त्यानेच आम्ही आंबे म्हणून घेतले सगळे एक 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 कुस्त वचुले तशी जाता म्हळ्यार ते आंबे पळोवन खावचे नक्षे फ्रस्ट्रेशन त्या वेळार ते धड उडोवच्या काही नाही पैसे खर्चयले ती अन्न ते अशी जाता तशी त्या सत्शिष्याक एक शिष्य बर नाबा आणि सद्गुरून हे केले त्यापुढे सद्गुरू कशी कोण जास्ती ताकद असणे तर असत्शिष्याक सत्शिष्य करू शकतो पण सद्गुरू जर गुरु बोंदू असलो तरी तो शिष्य अडकलो ताक सोड वचूकय जायना आणि कोणाक पुणे गुंडा हातान पडचे अशी नमुन्याची म्हळ्यार कडे आणि तो जर बोंदू असलो आणि गुंड असलो तरी तो इमोशनल ब्लॅकमेल करता असले नमुन्याचे सुद्धा लोक असतात त्यांनी ती असल्याने हातान तोंड नये म्हणून पहिले अनुसंधान श्री रामागल दवरता जाल्यार हांगा समर्थ सांगता ती म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य दोन्ही एक रूप एकमेकांक अनुरूप असती जशी बामण बायला दोघ जण एकमेकांक अत्यंत प्रेम एकमेकांचे आणि ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै तशी सद्गुरू आणि सत्शिष्य आमगेल्या मनांत असतात सगळ्यांनी संगातीची प्रवास करचो आणि एकमेकांक पळोवचे कल जाई नाका पळोवचे आणि एकमेकांक एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंत तर सद्गुरू ताकद मस्त असता जाल्यार सान चरणावर तो सत्शिष्याक चरडा सांभाळता जाल्यार ते चरडान सुद्धा हात सोड जुगूळ नाहीये किती जाल्यार करका त्यांनी ते सांगतात समर्थ सद्गुरू आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा श्रीराम हव्यास म्हणा खले इच्छा आणि अभ्यास प्रबळ इच्छा की येस आम्ही प्रवासा बाहेर चलून की हे सद्गुरू म्हाका बर हे आता हा तुमका एक गंमत एक सांगता वारकरी लोक वतात ती प्रवासाक वतूच न्हय तशी आम्ही आनंद यात्रेक भायर सरले कोणे म्हणत कल तुमगेला आनंद यात्रा म्हळ्यार कल टाइम त्यावेळी एक साधक आगल मनोगत वाचून दाखयतली जशी वारकऱ्यागल मनोगत असता तो दर वर्स वता ताका विठ्ठला दर्शन मेळता मेळना आमी पळयल्या 1.5 मैल दूर तावन पांय पण परत येतात की कितली गर्दी असता मग हान तू वचूक सुद्धा मेळना जाल्यार पावली ताका विठ्ठल येवन मेळता विठ्ठल मंदिरान बसना त्या वेळार कोणाल ना कोणाल रुपान येवन माऊली म्हणून देव भक्ताक पांय पडता देव भक्तामध्ये येऊन नाचता तरी वारकरी म्हणता पाप गावंडळणे सावळ परब्रह्म जेव्हा बोटाला धरून चालवत तेव्हा कुठं वारकरी वाहत विठ्ठलाला भेटायला जात पायाखाली वाळवंट थंय वाळवंट पंढरीच ते अनवानी पाय अनवानी म्हणारी पाया चप्पल ना खाली पाय बघता तू तापता ती अनवानी काहून देवा अनवानी कल्या म्हणत मका हाय की र माझ्या पायात पायतान तुझ्या प्रीतीचं माय देवा तू हा अनवाणी ना कल्या म्हणारी तुगल प्रीतीची चप्पल मगल पायान तू घालल्या त्यांनी मगल पाया कले जाय ना आता पंढरीला कधी पोचन की नाही आता काळजी कशा पाहिजे वा अरे समधी पंढरीच तुझ्या संग मला भेटायला आली नव तशी आमच्याच ह्या आनंद यात्रेत साधकाल मनोगत आता वाचून दाखवता आम्ही तशी जाऊया ही इच्छा प्रामाणिक इच्छेच मगली सगळ्यांनी मिळून एकमेका सहाय्य पण तशी वचन जसा हा वारकरी ना तसा मी एक साधक दोघं बी प्रवासी म्हणा कले साधक म्हणत प्रवासी असतात म्हणा ती बाहेर चालल्यात रस्त्यार असती म्हणारी तांगेर पहिले छान सुटल्या बस सुटल्या जाल्यार अजूनही पावन येते त्यावेळी दोघं बी प्रवासी साधक पूर्णत्वाला जायचंय म्हणून मनाची पोटली घेऊन निघाला
तान कल्ले घेणी पळया त्या साधकान कल घेतला संसार एक पोटलेन घाल घेणी मनाची पोटली घेऊन बाहेर चढला तो मनाची पोटली घेऊन निघाला. पूर्णत्व जाई म्हणून तू कल जाई म्हणा पूर्णत्व. अरे पूर्णत्व म्हणजे काय नाही माहित, कसं जायचं नाही ठाव. मग एकला जीव निघाला तरी कसारा प्रवासाला. त्यामुळे तो सांगता कॉन्फिडन्सान सांगता अशी जर कोणी म्हणल्या रे तुम्ही कसले प्रोजेक्ट करता असं ती आनंद यात्रा म्हणून कले तुम कळत वय कल तुम्ही करता असत म्हणून त्यावेळी आम्ही सांगता एकला काय म्हणून माझं गुरुजी म्हणले चल आणि मी निघालो. समर्थाने सांगले चला आनंद यात्रेक आणि आम्ही बाहेर सरलो. सावल्या परब्रह्मानं वारकऱ्याला बोटाला धरून धरून पंढरी पातूर नेलं ना चालवी. तसंच माझे गुरुजी मला बोटाला धरून धरून त्यांनीच चालवलं. तेव्हा कुठं वाहत वाहत आम्ही बी आता आनंदाच्या वाटेला लागलो. मगल गुरुजी तशीच मग बोटा दोन त्या चलत असती तांगेल बॉट बट्टान मग धरल्या मळ खातीर हा ह्या मार्गाचेर भोंवतची जाल्यार आनंदा वाटेर भक्ती मार्गाचेर येऊन पावला आणि चलच्या लागला. जाल्यार कडे म्हाका दिसता यो तो वारकरी खंय हांव खंय तारल्या हांव तुलना कशी बरी करची. वारकरी कसा कष्टाळू भक्त विठ्ठलाची भक्ती नुसती मुरलेली त्याच्या अंगात जाल्यार मगल कल्ले स्वतः तपासून पळया ती उलटा मी म्हणा हा अत्यंत झोपाळू नीद मस्त नीद आलशी. गुरुजी माझ्यासाठी एवढं करतात तरी मला त्यांच्यावर साधी प्रीत करणं पण जमना बघा. तर पाप तो हो सांगता प्रवासी की साधी मग प्रीत करूक जमना. जाल्यार ह्या गुरुजींनी मग निद्दल्याक अशी हाल्लोन उठका राहिल्या आणि कान्ना धरून म्हणाले अरे चल ना माझ्या संग आनंदाच्या यात्रेला. सगळ्यांक कोण आता उठकारून जागून उठकार की त्या आनंद यात्रेन सामील झाल्या ती आणि नटान येतात ती कितली खुशी जाताय ऐकून पळून. मग समर्थांगल मग सारखं अभिमान असत. धरलं माझं बोट आणि लागले की वो चालायला. आताशस हांतू कोजागिरी दिवस रास खेळले कृष्ण आणि गोपी. तर प्रत्येक गोपीला एक कृष्ण आशिल्लो आणि तीच सांगात नांदतालो. प्रत्येक गोपीक दिसताले तर कृष्ण म्हणल्या मात्र बाकीची कोणे दिसनाशिल्ली तिका. बाकीच गोपी बाकीच कृष्ण दिसनासले. कृष्णान अनेक रूप धारण केली. तशी श्री समर्थांनी प्रत्येक खातीर समर्थ असत. आता बोटा दोन आम्ही चमकत असली आणि ते म्हणाले अरे चल माझ्या संग आनंदाच्या यात्रेला. हा एकलो साधक नाही, हे एक साधकान म्हणल्या जाल्यार हे मनोगत आपल्या प्रत्येक लागेल असं आणि आसखा मला मात्र ती ओढ आमची येता. धरलं माझं बोट आणि लागले की वो चालायला. त्याचा परिस्पर्श झाल्यावर नुसती ईज सळसळली तना मनातून. माझी तर झोपच पार उडाली. मग नीद कळली. नीद पण ना झाली रात्री कल्ल्याक की वीज सळसळता तांगलं त्या बॉट म्हणा हे असले ऐकल नाही समर्थांगल विवेचन की आमक इतकं बर दिसता की एक नमुन्याचे अष्ट सात्विक भाव जागृत जातात. ते ऐकल की अष्ट सात्विक भाव जागृत जातात आणि आमकल जाता नीद बी या ना नीद उड्डून होता. आता गुरुजींचं बोट धरून चालता चालता हा येरा गाबला साधक म्हणजे मी. येरा गाबला म्हणा बोळसट पिसस भावतची त्या मार्गाचेरी मार्गात त्या नय समुद्राक मेळतस त्या नय इंथानू वल्ली मारतच आम्ही चमकल्यान भक्ती मार्गार्थान चुवतच ती. वाहत वाहत उशिरा का होईना पर लागला की हो आता आनंदाच्या वाटेला. आता संसार प्रॉब्लेम त्याच्याच झाल्यार ते प्रॉब्लेम आम्ही मागशी सोडू शकतात किंवा आम्ही साक्षी भावान चालल्या पण हे पुढे फट्टी असं आज असं फायना किती लक्ष दिवचे आमगेल कर्तव्य म्हणून हाव ह्या भावनेन सगळं करचे जाल्यार तांतू शिरकून पडच ना. ही कला त्या सद्गुरून गेल हाता बोट आमकां शिकयता. पर आनंदाच्या वाटेवर पण खड्डेच फार. आता तुम्ही स्वतः बाबतीत मागत ना जाल्यार प्रत्येक घरात आमगेल घरांतू नित्यकलेपणे प्रॉब्लेम असा. आमगेल्याचीच नाही प्रत्येक घरांतू संसार प्रॉब्लेम्स काही चुक्क ना ती. आनंदाच्या वाटेवर खड्डेच फार. खड्डा पुढं आला की पोटात भीतीनं खड्डा पडायचा तो वारकरी सांगतात.
भय दिसून पोटां खंड पडत म्हणतात नाही तशी. आणि वद्रल खेळत गुरुजी खड्डा. तर गुरुजीचा आतून आवाज आला, अरे भीतोस कशा पायी, आम्ही हाय ना धरलेलं, माझं बोट धर आणि मार उडी. हाय का नाही काय. गुरुजींच्या एका बोटात एवढी ताकद, ती अख्खीच्या अख्खी ताकद मगल मनाक मिळली. गुरुंगल बोट धरले आणि उडकी मारले हवे की पावलं हा त्या खड्ड्यांच्या पल्ल्याड वचून पावलं. अशी छोटे मोठे खड्डे पार करत गुरुजी बरोबर रमत गमत मजेत आनंदाच्या वाटेवर चाललो होतो. त्यावेळी आमच्या शिवारी म्हातार झाले, आयुष्याची सांज जायत गेली, पाय थकले जाल्यारी मनाची धडाडी दांडगी अशिली. गुरुजींनी एकाच बोटानं पण घट्ट पकडलं होतं ना मले, गट्टी धरलेलं आहे. तेवढ्यात कसं काय आणि फाटक्यात पाय असे आत गत असते. कसं काय आणि फाटक्यात पाय सम बाहेर सल म्हणून दिसले ह्या निकल मला मत आई बाप. भला मोठा सागरच आला की पुढ्यात. इतकं भवसागर म्हणारी, भवसागर अबब किती बाई भारी, इलुशीच होडी माझी कशी तग धरी. होय की नाही, कशी तग धरच्या नाही म्हणून. तसे तो म्हणता भला मोठा सागरच आला की पुढ्यात, ब्रह्मांड आठवलं. गुरुजी म्हणाले, अरे घाबरतोस, हा तर माया सागर आहे, आपल्याला हा तरुण जायचंय, त्याच्याशिवाय आपल्याला आनंद मिळत नाही. अव गुरुजी पण मला पोहता येत नाही ना, त्याचं काय करायचं. संसार सागर पोहून वचू जायना, हा शिरकला मग पोहच्या काही ना स्विमिंग या ना, तरची कशी महासागर आणतो. त्यावेळी इतके लाट येतात, ती वादळ येतात, ती कशी अवतरची आहे. तर मला पोहता येत नाही. त्यावेळी हे मगल भय्य. तर गुरुजी कल म्हणाल गो तसं, अरे नाही येत पोहताना तर बस माझ्या पाठुंगली, मगल फाटीर बस चालडा. हा तुक भरता. एक कडे अशी झालंय की गुरुनी अगदी आर्ततेने शिष्याने हाक मारली गुरु की मग येऊन पाव म्हणून. आणि दोघ जण रानात होत ना, त्यात समज ते 2 पावले चुरू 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 वाजतात. आणि त्याचे हे येतात प्रिंट आउट्स कड्डेर पळेल्या री. रात्री तो वचून पावलं, पण नंतर पळेलं दुसरे दिवस मध्ये थोडे अंतर भयंकर कष्ट शिले दलदल शिले. त्यावेळी एकच मनुष्या गेले पावलं दिसतात, दुसरी दिसतात. त्यावेळी हक्का शिष्याक पाप वाईट दिसलं. तर गुरु म्हणाला, अरे आईल नव्हे तू आता पाऊल नव्हे आता तरी खुशींतच की नाम. तरी ताक शंक नाही, विचारच की ना म्हणता शेवटी विचारलं गुरु की गुरुजी मग एक काळजी म्हण नाही पावलं तुमच्या कृपेने जाल्यार एक सांगू आहे, ज्यान म्हाका मस्त भय दिशिल्ले, मस्त कष्ट येयले. इतकी चिकोल हांव चिकलान पडत की कल्ले म्हणून कशी बशी तुम्ही म्हाका हाडले भय. पण त्या तुम्ही हाडले आसतले म्हणून हांव आयलं जाल्यार त्या वेळा तुम्ही म्हाका सोण खंय वचू गेले, तुमच्या निर्गुण रूपांत आशिल्ले, तुम्ही कल्ल आशिल्ले. त्यावेळी तांणी कल सांगो तसं, कारण एका मनशाला पावलं दिसतात ती, पहिले आणि नंतर 2 दिसतात ती. हांगा थोडे अंतर एक दिसतात ती. तशी कशी म्हणारी त्या गुरुन सांगले, अरे तुक ते चमकून वचून जात आशिल्ले, त्यांनी हांव तुका उबार न्हू मग पाठुंगलीर बसय फाटी. आणि हांव एकलो तांतान चमकून आयलो बिकॉज आय एम हे एक्सपर्ट स्विमर. म्हाका तांतान पार पडूक म्हाका ती कल गो तसो म्हण हांव तुका कशें सोडून दितलो, कडे समोर रस्त्याना पण परत तो मुदेमकार आयले म्हण. तशी हे तनकल साले हे भला मोठा सागर. तर तो म्हणता, अरे नाही येत पोहता तर बस माझ्या पाठुंगली, मी बघ कसा पोहतो, बघत शिक बरं. मला घेतलं पाठुंगलीला आणि गुरुजींची स्वारी निघाली हाताची वल्ली मारत. हातात तशी ड्रेस ताककल म्हणतात बटरफ्लाय, हे तांगेले स्विमिंगाचे सगळे पोझिशन्स असतात नाही, तशी बटरफ्लाय तशी हाताची वल्ली नाशिली. सागरातून मला घेऊन गुरुजी निघालं. चुबुक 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 आवाज येतात उदकाचं. तशी मायेची लाटांच घंटो आवाज चुबुक चुबुक अठ्ठा का आनंद येऊच्या लागलं. मला गुरुंगल फाटीर बसला नाही, आणि करची कले ना गुरुजी पाहून तसं फाटीर बसला. त्यावेळी गंमत नव्हे, सांचेड कशी जत्रे वतना खांद्यार बसतात ती बापसू गेल्या किंवा आज्या गेल्या, तशी हांव त्या गुरुंगल फाटीर बसल्या.
माक्कल भय. त्यावेळी हांव आय ऑब्झर्व मायासागराचे नित नवीन सुंदर रूप. कितले मायासागर गोमट सुद्याचं इतले दिवस ताजे वाईट रूप मात्र पडले, आज गोमटे रूप. त्यावेळी सगळे गोत्यात आणणारे नातेवाईक, मित्र, शत्रू, घरदार, यश अपयश, नाव पैका अगदी समद समद माग पडलं. फास्ट पोहून आयल्या मी. आणि खाली होता अथांग मायासागर आणि वरती होतं आभाळ. दोघं बी निळाईत नटलेली, नीळ रंगांतून नटलेली. अचानक ध्यानात आलं की मी स्वतःच म्हणजे स्वतःची स्वतःची मायासागरांतून एकलोच पावतस, धावंच पावतस, बुट्टन यावं. जाल्यार गुरुजी मग सांगात पावतस कती आणि मग तांगा बोट मात्र मग बोटाक गट्टी चिकटलेलं असं. अरे गुरुजी काय मस्त मजा येते हो. काय पोंछा येऊच्या लागले. आनंद आनंद केवळ आनंद. मायासागर तरी आनंदान खच्चून भरला. थँक्स थँक्स तुगल ऋण कशी पिटचे अशी हा म्हणाय. गुरुजी कल म्हणतात ती, अरे पर मायासागर हाय कुठं. आपण तर पोचलोय की र. ती बघ आनंदाची निळाई. जा बाबा त्यात एक हो, जा बाळा. ते मुखारी एक निळाई असली, ते गुरु तत्व असले. तर गुरुजी आनंदा वाटेर घेऊनच शेवटपर्यंत घेऊनच होती आणि ते निळाई पर्यंत घेऊनच उद्या. आणि त्यावेळी त्यांनी आपला गल बोट हळुवारपणे त्याला काण घेतली. त्यावेळी तो साधकसने तो वज्रलो आणि म्हणाल, गुरुजी बोट नका सोडू हो, भीती वाटते. तर त्या म्हणतात ती, अरे माझ्या बोटात, या एका बोटात एवढी जादू अनुभवलीस तर ही पुढली निळाई तर अख्खा मी आहे. माझं तत्व, गुरु तत्व तुला माझ्यात एक करून घ्यायला आतुर. तू जिथं कुठं असशील, माझं जादूचं बोट सदैव तुझ्या मनाला चिकटलेलं असेल. आणि मराठीत तसं तुम कळलं वे आमची गेल्याने त्या गुरूंनी सांगलंय, अरे ही निळाई हा तूच तू एक जाऊनच असं तोच हाव असं. हा व्यक्ती नाही, हा शक्ती. मी मग शक्ती हांग दवरल्या आणि व्यक्त जाऊन हा मनुष्यावर रूप घेऊन अशी तुगलवारी लोकांक बोट्टा जनांक हाडू परत मग वचका. आणि तुम्ही हो मी हा म्हण. तर गुरुजी म्हणता, अरे वेड्या मी परत चाललो तुझ्यासारख्या असंख्य भाबड्या लेकरांना इथं घेऊन यायला. इथंच बसून कसं चालेल मला, गेलंच पाहिजे ना. शुभास्ते पंथानं म्हणून तो वचुलो आणि हा त्या निळाई पर्यंत वचून त्या पाय पडून मागशी पळवून त्या गुरुजींक पाय पडली. आणि गुरु निळाई शिरतना गुरुजींक एक वार मागशी वळून पडले आणि कल तांडा थळायला, खरंच देवा कशी काय कृपा केली तो या येड्या जीवावर. कसं फेडू तुमचं पांग, तुगल कशी हावे हे केले. आणि हीच कहाणी श्री समर्थांगल साधना आमकां शिकयता. हांगा मी हे पळयता ती की कलकल म्हणारी आमकां शिष्याग लक्षण दिल्या ती, जाल्यार ही शिष्याग लक्षण, गुरुंग लक्षण हे सगळे विश्वासाचेर. तर त्यांनी सांगल्या, सद्गुरु आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एक सरा. श्रीराम सुभूमी आणि उत्तम कण, उगवेना पर्जन्ये विण, तैसे अध्यात्म निरूपण नसता. पावस जाय ने तशी पावस म्हळ्याकले की गुरुंग गेले अध्यात्म निरूपण, प्रासादिक निरूपण, प्रासादिक विवेचन. हा जे हा पाऊस पडलेल्या शिवाय त्या कण उगयतल कशी. बरे शेत पेरिले उगवले, अध्यात्म निरूपणे नेले, परंतु निघे विण गेले. अरे काय जिघे नाही, राक्क निशात राक्का लागतात. तर साधने विण तैसे झाले साधकाची. नाना नमनेश विचार, नाना हे त्रास देतात. जवरी पीक आपणास भोगे तवरी अवघेची करणे लागे. पीक आली आहे उभे राहोची नाही. तैसे आत्मज्ञान झाले तरी साधन पाहिजे केले. एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. म्हणून साधन, अभ्यास आणि सद्गुरु, सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू, सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. हे सदुपासना, सत्कर्म, सत्क्रिया आणि स्वधर्म, सत्संग आणि नित्य नेम निरंतर, ऐसे हे अवघेची मिळे. विमळ ज्ञान निवळे, नाही तरी पाषांड
संचरे बळे समुदायी. मला कळलंय की आज समजा भाषांड म्हणणारी थोतांड जात कल्ले उपयोग जायना ना अरत्र ना परत्र सगळे समची सगळे आणि तुला एक सुद्धा कमी असं ना कलकले आत्मज्ञान झालंय साधन अभ्यास हे लिहिलेची लिहावे वाचिलेची वाचावे आणि विवरलेची विवरावे पुन्हा पुन्हा. श्रवण भक्ती ताजे आकलन चिंतन मनन करून तसे वागचे वागून वागन आपण विश्वास बसता भय बा सद्गुरूंनी तू अश केले हे मेळतले तश केले त्या मेळत स्टेजीस सांगल्या ती प्रत्येक राख कल्यार्थान कल्ले येता तशी पुरे ते तुका पट्टल मनाक पटल पहिल कळतले थोडे कळतले शब्दार्थाने पण त्या सम आकलन करेक्ट आकलन जाल्ले की ना म्हण पळोवच्याक तू ताजे चरवीत चरवण करता रवन थकेलवार गायीने तशी ताजे समची हें करता कले मनन चिंतन करता मागीर ताकाच अभ्यास म्हणटात. आणि गुरून सांगील साधन करतर आपचे चिके जास्तीच करची शिवाय कमी करची ना. आणि साधनान तू नुसते जप येना गुरून सांगिल्ले लोकांक मदत करता हें करता सगळं करता त्या खातीर पयले आळस सोडता सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा. आता तुमका हें एक कविशी वाचून दाखयली खुशी जाली असेल किती सोप्पे म्हण दिसता होय की नाही किती सोप्पे. थेंबुटा सागरी बुडाला बुडता सागराची झाला गंगे सरिते संगम झाला तत्क्षणी. अरे एक उदका थेंब सागरात पडली तरी तो समुद्र झाला तोची थेंब बाहेर काढची मला जास्त वेळ जायना. तशी हो सत्शिष्य जो असं तो सद्गुरू एक झालं त्यावेळी ताका सगळे त्या गुरूंनी सांभाळ घेतले. तरी ते साधन करून घेतली हांगा साधक आणि शिष्य हांतू तोच फरक असता. म्हळ्यार गुरूंक शरण वचुल्यारी त्या साधकाकय तयार करतात ती आमगेल अंकल जाता ज्युनियर कॉलेजात शिकयतल विंगड बरोबर मॅट्रिक थंय शिकयतल विंगड आता त्याने कल जाल्या आमच्या लोकांक तरी उपजल की गुरु प्राप्त जातात सद्गुरू तांगल नाम मेळटा हे मेळटा तर फुकट मेळणी जावं का तितलें महत् हें कळना त्याने ती करतल करता ती नाशील करना ती तशी पण तशी उपयोग ना. साधन अभ्यास आणि सद्गुरू सत्शिष्य आणि सत्शास्त्र विचारू सत्कर्म सद्वासना पारू पाववी भवाचा श्रीराम. सदुपासना सत उपासना उपासन कल्याच करची सत्याची करची जे नित्याची करची नित्य उपासन करका म्हणारी कले की नित्य करची जाल्ले रेग्युलरिटी पण नित्य म्हळ्यार नित्याची उपासना म्हळ्यार जे अनित्य ना जे डेली चेंज जायना स्व गुणधर्मान तू आशील तशी असता तशी ते गुरुतत्व जे असं त्यांची उपासना ते सत्कर्म सत्क्रिया आणि स्वधर्म सत्संग आणि नित्य नेम कल्याच असता नित्याच असता. आता मी इतकी साधन करता ती हे करता ती मस्त पण माइंड हांगा थंय फिरत असता जाल तर की नेमान करतात कल्ल्याक तर हे नित्या सद्गुरूंनी तर नित्याच नेम घाल दिला नेमान करका निरंतर ऐसे हे अवघेची मिळे तरीच विमळ ज्ञान निवळे नाही तरी पाषांड संचरे बळे समुदायी येथे शब्द नाही शिष्यासी. कल्याक समजा कोणे मागशी पण शिष्याक जमनी तरी तांतूल कल जाता त्या सद्गुरूंक गेलेची तांतू हे जाता कल्या म्हणारी हे अवघे सद्गुरू पाशी इत्या म्हळ्यार सद्गुरूंक ताकद जास्त असता. आज चेरडू खंय चुकता मस्त पण पडता करता प्रत्येक पंथा थोडे दोन सद्गुरू जे असतात न्ही ते कल करतात ती चिक्के पडले की ताका धरतात ताका तू हें जाय घे तें जाय घे अशी आणि मागीर तो इतलो हट करता तो माथ्यार चोंड बसता गुरू गेल्यार आपणा अशीच जाय तशी जाय शेवटी हात सोडून धांव वचा ना अरत्र ना परत्र ताक काय ना आणि सद्गुरू गेले टाइम वेस्ट तशी जाऊ नये. जाल्यार खरो जो शिष्य असता ताक जर कले कमीपणा ताक जर जमना म्हणून दिसले तरी शब्द नाही शिष्याचे शिष्या दोष दिवचे ना हे अवघे सद्गुरू पासी सद्गुरू पालटी अवगुणासी नाना यत्ने करून मस्त प्रयत्न करता कारण तो सद्गुरू असता ताका कवण असता ताका माया ममता कोमल दिनाचा असता. सद्गुरूचे असत्शिष्य पालटे परंतु सत्शिष्य असद्गुरू न पालटे का जे थोरपण तुटे म्हणून आम्ही सांगले
गुरु सुद्धा असद्गुरु असू शकता. चुकून जर तागल हातान पडली जाल्यार शिष्य बरो असो तर शिष्य सांगू गेलो की हे तू सांगचे बरोबर नाही, तर त्या सद्गुरू भयंकर पोट येता, तो ताका लात मारून भायर घालयता. पण एक असं असले हांतून खरे जे सद्गुरू असत न्ही, शिष्यागल परीक्षा पडोवचे खातीर सुद्धा मस्त म्हणता, मस्त कष्ट दितात शिष्यांक. मस्त तांकां एक्सेप्ट करचे पयले म्हळ्यार कल्लेस हे लॉकरान दवरलेले आमगे ट्रेजर आशिल्ले वरस एक मास्टर की त्या गुरु लागीं ती लायिल्ले शिवाय हें मेळना जाल्यार त्या मनुश्या गेली घेवच्या कळलं तागलेंच ते धन की ना, तागलो तो लॉकर की ना हें पयलीं पळोवंक न्हय. कोणाल पूण चावी ताणें उबारून हाडलेली आसलेली त्यांनी तागलेंच पळोवचें. आयडेंटिफिकेशन इज व्हेरी व्हेरी नेसेसरी. आतां काळांत KYC म्हणटात. पॅन कार्ड घे, आधार कार्ड घे, हें घे तें घे, माती गोबरी सगळेच जाल्यार तें आवश्यक आसा. तशी गुरु त्या शिष्याक सगळे आस की ना पळोवच्याक ताका नाना तरेने परीक्षा घेता. ती तांचे हांव सांगता मॉडेल म्हळ्यार कल्ले आतां पयलीं हे गुण पळोवया. या कारणे सद्गुरु पाहिजे तरीच सन्मार्ग लायजे, नाही तरी होईजे पाषांडावर पडे. येथे सद्गुरूची कारण येरी सर्व निकारण, तथापि सांगो ओळखणं सत्शिष्याची श्रीराम. आता मुख्य सत्शिष्याचे लक्षण, आता ही हांग लक्षण हांव वाचता आणि ताचे रोल मॉडेल कोण हें कळ्ळें री, आणि गुरु कशी शिष्याक तयार करता हें कळल्यार आमकां तें समूह मात्यान दिसतलें. मुख्य सत्शिष्याचे लक्षण कळ्ळें तरी सद्गुरु वचनी विश्वासपूर्ण, अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. तो गुरून ताका पयले चल माझ्या संग यात्रेला, एक बोट धरून तो वचुलो, नेटान वचुलो. कितले भंय दिसले, सांगले कोणाक त्या गुरूक सद्गुरू म्हाका भंय दिसता, ह्यो समुद्र आयलो म्हाका पोवच्या कळना. सगळे डिफिकल्टीज कोणाक सांगले, त्या भितर बसून त्या सद्गुरूक. ताणें बोट धरलें न्ही, तावळ तो म्हणटा भित्त कल्याक तुका पोवच्या येना, म्हाका येत न्ही, म्हाका फाटीर बैस हांव उबारलो ना. तशी तशी मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरु विषयी वचनी विश्वासपूर्ण आणि अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. कळ्ळें तरी हांग कल जाता सान जाल्यार कल जाता. आमी सान आणि होड हांत कल्ल फरक पडता. आमी जर होड जाल्यार आमी कोणती आसता मस्त सगळं कळता. ह्या भावान जर आमी सद्गुरूक शरण वचून न्ही तरी आमी ते सद्गुरू आमी बुधवंत बरो सद्गुरू सोदून काडलो म्हणून आमी तागेलो हात धरता. आमी जो हात धरता ती तो सद्गुरून धरलेलो आसना, आमी धरलेलो आसता. त्यांनी आमी खंयचेय मोमेंटाक आमगेल मुडसा प्रमाणे आमी पक्को परिपक्व आमगेलो आसना, मॅच्युरिटी आसना. मध्ये सोड वता ती की जाल्लें कार्यभाग जायना, मध्ये अर्धारी पडलें सोडून दिलें. एकल तो भोंदू म्हणाले तो भोंदू आसना, तो सोडून दिले की गेले. तर तशी जाल्यार सत्शिष्याचे लक्षण केलें की तो मुख्य म्हळ्यार सान आसता, नम्र आसता. आणि नम्र आशिल्ले न्ही हे सान चरण जावन आयले आपणा लागीं म्हणून सद्गुरू तागेलो हात धरतात. त्यांनी इतके जाल तर के तो सद्गुरू तागेलो बोट सोडना, त्यांनी तो निवांत वता. कल्या म्हळ्यार तो थेंबूट जालेलो आसता, सान थेंबो तेवे उदका थेंबो आणि आतूर. हांगा स्वाम्यान सांगल्या की पयलीं साधक असता, तो साधक शिष्य केन्ना जाता तें सांगलें. साधन करता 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 तागेलो एक मॅच्युरिटी येता, तावळी तो शिष्य जाता. साधकाक अजुनूय हांव इतले माळ जगता हाज अहंकार जावचे शकता, इतले करता म्हळ्यार गुरूंनी सांगल्या म्हणून हांव करता अशी. पण शेवटी शिष्य केन्ना तो जाता की तावळी मगल आनंदा खातीर हांव करता. कोणे म्हाका कर म्हूण सांगल्या म्हणून हांव करना, ते मोजून समर्पण करचें ते हांकां दिवचें तांकां दिवचें हाजे खातीर आपण करना हें कळका. तावळ तो साधक आशिल्लो शिष्य जाता आनी त्या वेळार गुरू ताका आपले म्हणटा. हातूं कितले हें पळया, सद्गुरू वचनी विश्वासपूर्ण अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य श्रीराम. शिष्य पाहिजे निर्मळ, शिष्य पाहिजे आचारशील, बरे आचार सदाचारी. शिष्य पाहिजे केवळ विरक्त अनुतापी, विरक्त वैराग्यच का ताका. शिष्य पाहिजे निष्ठावंत, निष्ठ असता. शिष्य पाहिजे सुचिष्मंत म्हळ्यार बुद्धवंत असता. बुद्ध असून उपयोग ना. कोणाक दिसता गुरु करतात नव्हे मगल बुद्धी कला वापरची, पण साधनेन तू बुद्धी आसकी ना हाका
हागल इमोशनल आयक्यू कितलंस, हागल इंटेलिजंट कोशंट कितलंस, सगळं पळयता ती साधका शिष्य करतना. हा सर्वस्व आपणागल दितना गुरु तागल परीक्षा पळयता ती की तागल इंटेलिजंट कोशंट कितलंस, तागले इमोशनल कोशंट कितलंस. तो हळुवार मनाचंच की हळवस, हळव म्हणा कल्ले चित्ते कले जाल की वाहून गेलतो, रडतो बसलो कल्ले ताकद ना. हळुवार म्हणा कल्ले की अगदी त्या भ्रमरसने तो फुलाचे हाजेर बसत काय कल म्हणतात ताका कुस म्हणतात न्ही, ताजेर मोव पिवच्याक बसता. हा आणि मोव पितना तो चित्ते सुद्धा त्या फुलाक मार लागू नये तें पळयता. तशी हळुवार मनाने शिष्य गुरुनी कसली सांगले हे पळोवन तंतोतंत तशी करता. गुरुंगल प्रीती हा तें पळयता, गुरुंगल देह पळयना. गुरुंगल सांग श्रवण भक्ती त्या कल्ले सांगता ती. हा तांगल मूर्ती दोळ्या मुखार हाडता जाल्यार ते नजर आणि तांगल चरण. बाकीच कडे त्या कल्ल खाता ती पित्ता ती ताक खोळंब आवडती, आमगल गुरुंग चॉकलेट आवडता म्हणून चॉकलेट ऑफर करवचे तशी ना. तरी तांकां कल्ल आवडता की आमगल प्रीत आवडता, देव आवडता, तर तांक कल्ल आवडता. हा तांचल्या कल्ले नाम आमी प्रेझेंटींग कान्हे स्वाम्यांगल जर हे कले वाडदिवसू हे ते वाडदिवसाक कोणाले प्रेझेंटींगच्या वतना किंवा हाऊस वॉर्मिंग म्हणून वचुली तरी आम्ही अशी पहिले विचार करतात हांगल घर कल्ले ना बा ते आशिल्यांची 2 कुकर असती आणि तीच कुकर घेऊन येतात वचन. तरी गुरु लागे आणि परमेश्वराला कल्लच ना तरी मी पण असं त्यांनी ती आम्ही तांक प्रेझेंटींगची जाल्यार आमगे मी पण अर्पण करूया न्ही, मी पण अर्पण करूया. पण त्यावे आमकां करूंक तितली ताकद असले. हा असाध्य ते साध्य करोनी दावावे मी पण उपटावे मुळात. गर्वाचे चिलकत माझ्या अंगी चिकटले ते मी दान रे दिधले तुला देवा. हांव काय कर्ण नाही देवा की ताकद तितली धैर्यशील ताने ताण कांटे कवच आणि मन रक्तबंबाळ झाले तरी त्या कांटान इंद्राक दिवन सोळे तो खरे दाता. पण हा म्हणता दान रे दिधले तोंडान म्हणता जाल्यार ते काढून घ्यायचे काम तुला दिले तू त्यात समजले असेलच. अरे झाले माझे मन रक्तबंबाळ की त्याची काही क्षिती नको मला. मी रे नवजात अर्भक तुझेची फक्त माऊलीचा स्पर्श जाणे. तुझ्या प्रेम पाना देई मी रे तानी नाही तो रडे हे आवरे. तसले हे जे असतने तसले आता का रोल मॉडेल म्हणा कल्ले मस्त त्यांनी लक्षण दिले. शिष्य पाहिजे साक्षपी विशेष, शिष्य पाहिजे परमदक्ष, शिष्य पाहिजे अलक्ष लक्षी ऐसा. म्हणा हे अगोचर इंद्रियान पळोवनच्या हे जायना. कितलं ऑपरेशन केलं तर की मन कळेच कळना तर जाल्यार हे मन हे आसच जाल्यार म्हळ्यार मनाक दुःख जाता. जे काही अनुभव येतात ते मनाक येतात ती मनाक वेग असता. आम्ही आत्ता हांग बसले आन्न एक कडेन अमेरिकेन पावता ती मग भावकल करता म्हाका प्रत्यक्ष दिश्टा लागता. पण मग एक वचून आयला हांव अमुक वेळा तो न्हिदता अमुक वेळा उतरता रात्री ताक च्या लागता सगळं होतस. म्हळ्यार इमॅजिनेशन मनावेल कल्पना शक्ती अचाट तशी. तर जाल्यार हेच न्ही मनापेक्षाही अलक्ष इतले सूक्ष्म जाल्यार तितले आयक्यू त्या शिष्याक जाय. तागल न जर तयार करता सद्गुरू त्या शिष्याक कल करता तागल न जर तयार करता. जशी आमकां अलक्ष लक्षी म्हणा कल्ले की मस्त तार येणे असता ती जाल्यार आमकां नेकेड आयजान दिसना बरोबर. पण तो आमगे नजर अशें करता आमकां दुर्बीण दिता नजरेन दुर्बीण बसयता की सगळ्या समज आमकां प्रचिती येता. हा तिन्नीची प्रचिती जावंका तशी. शिष्य पाहिजे अति धीर, शिष्य पाहिजे अति उदार, शिष्य पाहिजे अति तत्पर परमार्थ विषयी, शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता. सांगल्यार वयर वयर कल्ले सांगले म्हणून ते मात्र करचे नाही. तरी तुका चप्पल भायर दवरून या तू स्वताक भायर दवरून या म्हणून सांगते की गुरु स्वताक भायर दवरच म्हणा कल्ले मगल मी पण भायर दवरली. हा बुद्धी तुमगेली चप्पल दवरतात नाही थंय दवरून येयाची थोडे लोक सांगतात म्हळ्यार कल्ले की आपणागल बुद्धी आपणागल बुद्धवंतपण गुरुंगल मुखार वापरची ना. ते कल्ले सांगतात ते समकून ऐकल्यार मात्र आमगल प्रवेश जाता. हा तर शिष्य पाहिजे परमशुद्ध, शिष्य पाहिजे परम सावध, शिष्य पाहिजे अगाध उत्तम गुणाचा. तो प्रज्ञावंत जावंका
शिष्य पाहिजे प्रेमळ भक्त, शिष्य पाहिजे नीतिवंत मर्यादेचा, शिष्य पाहिजे युक्तिवंत, शिष्य पाहिजे बुद्धिवंत, शिष्य पाहिजे संत असंत विचार घेता म्हणारी कल्ले नाश पावता आणि कल्ले नित्याचस. धैर्य जांका शिष्य पाहिजे धारिष्ट्याचा, शिष्य पाहिजे दृढव्रताचा, शिष्य पाहिजे उत्तम कुळीचा पुण्यशील, शिष्य असावा सात्विक, शिष्य असावा भजक, शिष्य असावा साधक साधन करता. मंडळी हे तीस शिष्य असावा विश्वासी, शिष्य असावा काया क्लेशी, त्याने शरीर श्रम करच्या त्याने हार्ड वर्क करू क मागशे नाही. शिष्य असावा परमार्थासी वाढवू जाणे. दिसून नेक माय सगळं आपणाला घरात चावी दिता मरतना कल्याक की तीची तो संसार मुखारी ती आपणागल कुळ चालेतली, आपणा नाव चालेतली आजी खातीर. तशी सद्गुरु सत्शिष्याक सगळी दिता ती कल्याक तर आपणाला परमार्थ आपणाला संप्रदाय, संप्रदाय म्हणकले सम्यक प्रदायते, सम्यक प्रदायते म्हणकल्यात हा समर्थ संप्रदाय सम्यक प्रदायते होलसम फुंड दिता. होलसम म्हणकले सगळे दृष्टीन डेव्हलपमेंट बरे पण परमार्थ बरो जाता, प्रपंच बरो जाता, मनाक धैर्य येता आणि दुसऱ्यांक ते दिवची तितली दानत आमकां दिता. दानत मात नाही कॅपॅसिटी दिता, कॅपॅसिटी दिता. मला कोण कोण विकत घेवच्या म्हणून वतात हे कितल्यांक त्या कितल्यांक विचारतात जाल्यार आमकां व्हड घर जावन भाड्यान घर घेवच्या वतात पण भाडे दितना तांतले पयशेच आसना, तशें उपयोग ना. तरी जे आसने हार्ड वर्क करून तांणी सगळे परमार्थ वाडोवपाक तांगेलो ते सम्यक प्रदायते सगळे दृष्टीने पूरक आम्ही म्हणतात नाही हेल्दी फूड, तुष्टी पुष्टी सगळं मिळता, ताण भागता भूक भागता मनाचे सुद्धा सगळे नमुन्याचे आणि तांगाला मुखारी आनंद सुद्धा मिळता अशी. तरी त्या सगळं जावंका म्हळ खातीर हे सद्गुरू तर हे हा जे मॉडेल रोल मॉडेल म्हळ्यार स्वतः आमगे श्री समर्थ तांणी इतले कष्ट काडल्यात साधन सांगतो. लोकांक ते विवाह हाजेर थांग धांव वचुले म्हण ताजे घास्या मारकचे जाल्ले जाल्यार ते जे वचूल न्ही आणि तांणी कशी सेव केली श्रीरामाली 12 वर्ष तप केलं तांणी आणि समर्थ संप्रदाय म्हणले ते कल ते वागून दाखयले आणि तांकां सगुण गुरु नाशिले. सगुण गुरु असले पण आता आमकां सगुण गुरु असत म्हळ्यार व्यक्ती म्हणून आम्ही तांकां रेफर करू जाता कले मेळ्ळी गेले हांवें तशें न्ही. आतां सुद्दां दिस इज लिटल डिफिकल्ट केलें म्हळ्यार ते दासबोदान बसले पण आता ते देहांत ना ती जाल्यार तशी तांकां श्रीरामान दीक्षा दिलेली पण ते राम तांकां मनांत आसतलो पण सगुण रूपान दर्शन मेळनाशिल्लें. तावळ संवसारांत इतले कष्ट आयले तो पाप सकाळी 4 घंटा उठून 4 ते 6 शिष्य असावा नसावा काया क्लेशी ते शिष्य असावा काया क्लेशी तो अजिबात भीन हार्डवर्काक व्यायाम करचे शरीर कमावचे कडेर वचून 6 तास सकाळी 6 2 12 ताई ते हे गायत्री मंत्राचे अनुष्ठान करचे कड्डेर ते भिक्ष मागून हाडची आणि ते खावचे. तरी ते लोक इतले हसताले आणि तांकां ते रुचीन तू अडकू नये म्हणून ते पंजेन ते पुरे बांधून नये उदकान भिजोवन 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 काडताले आणि ते 3 भाग करून 1 भाग उदका उडयताले माटले खावती कडे 1 भाग आणि कोणे आयले तांकां दिताले तिथे आयले आणि 3रो भाग आपण खाताले. जर कोणे येयली तरी पशु पक्ष्यांक हांकां तांकां वांटताले आणि फक्त वंतड ते खाताले ताजेर ते जगताले आणि इतलें करून 1 वर्स 2 वर्स 12 वर्स गेली तरी त्या श्रीरामान तांकां काही दर्शन दी पाप. तर तांकां मना विचारलेलं अरे मगल आवसून हांव श्रीरामा पळयतली तितली प्रेमळ आवसूक मग इतली प्रिती तिक्क काय सोड ना श्रीरामा हांव जाल्यार म्हळ्यार तूं आवस तूं म्हाका लागीं घेतलो तूं म्हाका कसलें लागीं घेना केन्ना लागीं घेतलो तूं म्हणून रोण तांणी श्रीरामा हेस ने अनुदिन अनुतापे तापलो राम राया परम दिन दयाळा नीरसी मोह माया अचपळ मन माझ नावरे आवरिता तुझ विनशिण होतो धाव रे धाव आता. कलकोचे उदासीन हा काळ कोठे न कंटे म्हणल्या कल्ले ना देवा जाल्यार एकच मागण्या कले की
समाधान साधू जनाचे नियोगे. तशी त्यांनी सांगल्या मग कसले म्हणाली एक है ना, मग अन्न नाही, वस्त्र नाही, सौख्य नाही, जनामध्ये आश्रय पाहता नाही, बुद्धी दे रघुनायका. अरे तू केन्ना सगुण रूपाने येतलो आणि हांव हें करून तुका दिसतले हांव तुका सोड परत धांवन घार वच खंयची तोंडार वचावं. मग हांव विचारतली अरे तू कल खातीर ते लग्ना बोल्यार धांवचू ते मेळ्ळे तुका मेळ्ळी जाल्यार कल्ले कल तोंड दाखव हांव तिका तुगल कमीपण तुगल ब्रीद ताची लाज कोण राखची तू राखना जाल्यार तेमी म्हाका दर्शन नी देवा. तावळी ते श्रीरामाने तांकां दर्शन दिलें. दर्शन दिलें म्हळ्यार ते अशी राबिल न्ही. तावळी तांकां हें जालें म्हळ्यार तो प्रत्यक्ष जालो श्रीराम. आणि जे हें जालें तांकां साश्टांग दर्शन दिलें. तांगेर अष्ट सात्विक भाव जागृत जाले पेटाक तांकां कसले करूं जाय. तरी शब्दे विण संवादी जे कसले शब्द नाशिले. आणि त्या श्रीरामान म्हळें तू कल्ल मागचेस ते माग. तर ते म्हणाले कल्ल मागतल हांव तू आता प्रत्यक्ष तूच म्हाका मेळ्ळो ना ना तर मागची म्हणून आग्रह करना पडता ने एक माग लगतच है. तुम हो गरीब नवाज मैं हूँ गरीब तेरा एक बार मुख से कहो ये रामदास है मेरा. जय जय रघुवीर समर्थ. तव ठाई ते हांव रामदास म्हणून घेता पण अजूनही म्हाका रामागल दासचे सम हांव करना मागत तसो. तेणी ती हांव रामदास मगल म्हाका हांव हें केलें जाल्यार तूं आपले म्हण म्हाका आजी ये रामदास है मेरा तू मगल रे देवा. इतलें फक्त म्हण माथ्यार हात दवरी. तावळी तांणी रामाने ताच्या माथ्यार हात दवरले आनी अहम ब्रह्मास्मी आनी ताणें सांगलें देवा तू मगल म्हणना हांव आनी तू एकची हें सांगलें. त्या वेळार तसले ते हांतुनी असले वेळार आमगेल हित पळोवंका म्हणून संत तुकाराम म्हणटा ती आपुलिया हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाची आपुलिया हिता असे जो जागता. जय जय रघुवीर समर्थ. अशी ही रोल मॉडेल्स आणि एक दोन रोल मॉडेल्स आम्ही पळोवया की सत्शिष्य कशी असता म्हळ्यार आमकां कळटा की कशी आसूं नये आनी कशी आसता कशी विश्वास दवरका कोणाचेर विश्वास दवरका कोणाचेर दवर न्ही. असद्गुरू कशी तागल परीक्षा कशी सद्गुरू आमगेल परीक्षा घेवन साधकाल शिष्य कशी करता ते परीक्षे तयारी आमी करता. साधक शुद्ध साधक जेन्ना जाता तोच शिष्य जावचे. ग्रॅज्युएशन जालशे पोस्ट ग्रॅज्युएशन करूंक जायना तशी जावंका. तर आमी हांगा राबया आनी थोडे मॉडेल्स आनी पळोवया हगूर वचा आणि सगळं मेळूया. कल्याण करी राम राया कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया दयाळा कल्याण करी राम राया. हे श्री रामराया हे श्री समर्था तुम्ही एकच रामी रामदासी तशी जावन आमगेल बोट जोरून आमकां मुखार पावया ती ते निळायेन तांकां घेवन पावया ती ही एकच प्रार्थना. आणि तुमगेल मनांत अशी तशी एक फक्त आमकां आपले म्हणकी तुमगेल जाल हांव तुमकां कशी जाय तशी आमकां वापरा तितून वापरून घेया ती मगल कलेना तुम्ही वापरून घ्या ती एक प्रार्थना देवा चरणात सगळ्यांवर वतीन हांव करता आणि हे विवेचन पुष्प तांगेल चरणाचेर दवरता. नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांति शांति शांति.